नमस्कार. आज आपण श्रावण महिन्यातल्या शनिवारसाठी खास 4 ते 4 ठिपक्यांची मारुतीची रांगोळी काढणार आहोत, जी अतिशय पारंपरिक रांगोळी आहे आणि श्रावण महिन्यातल्या दर शनिवारी किंवा चातुर्मासातल्या दर शनिवारी ही देवापुढे काढली जाते. 4 ते 4 ठिपके असल्यामुळे अतिशय सोपी अशी ही हनुमानाची रांगोळी आहे. रांगोळी पूर्ण पहा आणि जर काही रांगोळी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याबरोबर बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येईल. तर रांगोळी पूर्ण पहा.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि रांगोळी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा.